80 शब्द प्रति मिनिट जानेवारी 2020 पॅरा बी। स्वयंरोजगार म्हणजे स्वतःने निर्माण केलेला रोजगार। अशी व्यक्ती स्वतः धंद्याचा मालक असते व धंदा चालवत असते। स्वयंरोजगाराद्वारे निर्माण केलेला व्यवसाय हा उत्पादनासंबंधित, खरेदी विक्री व्यवहारासंबंधित, शेतीशी निगडित असू शकतो। अशा व्यवसायामध्ये सर्व निर्णय ती व्यक्ती स्वतः घेते व निर्णय अंमलात आणते। स्वयंरोजगार करणारी व्यक्ती आपले संपूर्ण कौशल्य व ज्ञान यांचा वापर करून दैनिक जीवनमान व गरजा भागवित असते। पॅरेग्राफ। भारताची लोकसंख्या प्रचंड वाढलेली असल्यामुळे अनेक कारणास्तव या प्रचंड लोकसंख्येला नोकऱ्या रोजगार मिळवून देणे शक्य नसल्यामुळे स्वयंरोजगाराकडे वळणे आवश्यक ठरत आहे। भारतीय लोक मुळातच कुटुंबाला प्राधान्य देत असतात, त्यामुळे घर सोडून किंवा गावापासून लांब राहून नोकरी करण्याची सगळ्यांचीच मानसिकता नसते। त्यामुळे अशा व्यक्तींसाठी घराजवळ किंवा गावातच केलेला स्वयंरोजगार उपयुक्त ठरतो। सध्या दिवसेंदिवस बेरोजगारांच्या संख्येत वाढ होत असल्यामुळे व त्या प्रमाणात नोकऱ्यांची निर्मिती होणे शक्य नसल्याने अनेकांना नोकरीसाठी वर्षानुवर्षे वाट पाहत बसावे लागते, तरीसुद्धा नोकरी मिळत नाही। त्यामुळे आयुष्यातील उमेदीचे दिवस व्यर्थ जातात। अशा वेळी नोकरी शोधण्यात वेळ न घालवता स्वतःचा एखादा व्यवसाय किंवा उद्योग सुरू केल्यास फायदेशीर ठरते। पॅरेग्राफ। स्वयंरोजगार करणारे उद्योजक, व्यावसायिक यांची संख्या वाढल्यास त्यांचा स्वतःचा रोजगाराचा प्रश्न तर सुटतोच, शिवाय इतर अनेकांना ते रोजगार उपलब्ध करून देतात। त्यामुळे देशातील बेरोजगारांची संख्या काही प्रमाणात कमी होण्यास मदत मिळते। म्हणूनच स्वयंरोजगाराची गरज आहे। आपल्या देशात अनेक लोक जे शिक्षित नाहीत, पण त्यांच्याकडे वंश परंपरेने चालत आलेली काही मूलभूत कौशल्ये आहेत, त्यांना नोकरी मिळेलच किंवा त्यांच्या कौशल्याचा उपयोग नोकरीत होईलच असे नाही। त्यांच्या कौशल्याला व गुणवैशिष्ट्यांना योग्य वाव मिळण्यासाठी व उपजीविकेचे साधन म्हणून स्वयंरोजगार फायदेशीर ठरतो। स्वतःची कल्पकता आचरणात आणता येते। देशात लघुउद्योगांची वाढ होण्यास मदत मिळते।